पीडीफास्ट पेन रिलीफ जेल, सूज, वेदना आणि दाह यावर झटपट आराम। पीडीफास्ट आता स्प्रे मध्ये पण उपलब्ध। पीडीफास्ट ची युक्ती, वेदनेपासून मुक्ती। सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, जातीय सलोखा, कायदा आणि सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राहावी यासाठी जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी त्यांना प्राप्त असलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 37(1) आणि 37(3) नुसार 10 ऑगस्ट 2023 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून ते 24 ऑगस्ट 2023 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत या कालावधीसाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात संपूर्ण भूभागावर मनाई आदेश लागू केला आहे. दापोली पोलीस ठाणे हद्दीमधील सोंडेघर ते मंडणगड या रोडवरील शिरखल आदिवासीवाडी येथे 10 ऑगस्ट रोजी एक व्यक्ती खवले मांजरांची खवलं विक्रीसाठी आणणार आहे अशी विश्वसनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर दहशतवाद विरोधी शाखा रत्नागिरी येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत पाटील आणि पथक यांना वनविभागाशी संपर्क साधून दापोली वनविभाग येथील वनरक्षक गणपती महादेव जळणे यांच्यासोबत घेऊन छापा टाकला. या छाप्यामध्ये बाळा गणपत लोंढे वयवर्ष 82 राहणार कोरटीवाडी पालगड तालुका दापोली रत्नागिरी हा सोंडेघर ते मंडणगड जाणाऱ्या रोडवरील शिरखल आदिवासी फाटा पालगड येथे मौल्यवान किमतीची खवले मांजरांचे खवले तस्करीच्या उद्देशाने स्वतःकडे बाळगून असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर पथकानं या व्यक्तीला ताब्यात घेतलं. या कारवाई दरम्यान दहशतवाद विरोधी शाखेनं संशयित बाळा गणपत लोंढे यांच्या ताब्यातील मौल्यवान किमतीची 11.678 किलोग्रॅम वजनाची खवलं जप्त केली आणि त्याला अटक केलं. दापोली पोलीस ठाण्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 कलम 9, 39, 44, 49(b) आणि 53 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच या गुन्ह्यामधील वन्यजीव प्राण्यांची हत्या शिकार कुठे झाली असेल याचा अधिक तपास दापोली पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत पाटील यांच्यासह पोलीस हवालदार राजेश भुजबळराव, पोलीस हवालदार उदय चांदणे, लक्ष्मण कोकरे, महेश गुरव, आशिष शेलार, सहाय्यक पोलीस फौजदार प्रशांत बोरकर, पोलीस हवालदार ओंकार सावंत, वनरक्षक गणपती जाळणे यांनी केली. महाराष्ट्रात अन्य ठिकाणी विविध पर्यटन महोत्सव साजरे होत असतात त्याच धर्तीवर सिंधुदुर्गातील आंबोली येथे आंबोली वर्षा पर्यटन महोत्सव या वर्षीपासून साजरा होत आहे. शनिवार दिनांक 12 ऑगस्टपासून या महोत्सवाला सुरुवात होत असून देश विदेशातील जास्तीत जास्त पर्यटक यात सहभागी व्हावेत म्हणून राज्य सरकार आणि पर्यटन विकास महामंडळानं पुढाकार घेतलाय. या निमित्तानं या ठिकाणी 5,000 पर्यटक या महोत्सवात सहभागी होणार असून हा दरवर्षी कायमस्वरूपी महोत्सव साजरा होणार आहे. यामुळे सिंधुदुर्गाच्या पर्यटन विकासाला आणखी गती मिळेल असा विश्वास जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केला. जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर यावेळी उपस्थित होते. 12 ते 16 ऑगस्ट या काळात हा महोत्सव होत असून या महोत्सवात पर्यटकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. श्वासनील कफ सिरप, मध, तुलसी, ज्येष्ठीमध आणि कंटकारी युक्त मधयुक्त आयुर्वेदिक कफ सिरप श्वासनील. सोशल मीडियाद्वारे फिर्यादीशी ओळख वाढवून टास्क पूर्ण केल्यावर पैसे मिळतात अशी बतावणी करत 30,720 रुपयांचा ऑनलाइन चुना लावला. ही घटना 20 मार्च ते 30 मार्च 2023 या कालावधीत घडली. या प्रकरणी फिर्यादीनं शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञातानं फिर्यादीशी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ॲपवरून चॅट करून ओळख निर्माण केली. त्यानंतर माझ्याकडे एक टास्क आहे, तो पूर्ण केला तर पैसे मिळतात, परंतु प्रत्येक टास्कसाठी प्रथम काही रक्कम भरावी लागते असं त्यानं सांगितलं. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून फिर्यादीनं त्याचं नाव, बँक खाते नंबर, IFSC कोड अशी माहिती अज्ञात आरोपीला दिली. टास्क पूर्ण केल्यावर भरलेल्या रकमेसह रिवॉर्ड मिळेल असं सांगून सुरुवातीला फिर्यादीनं भरलेल्या रकमेवर टास्क पूर्ण केल्यावर रिवॉर्ड आणि भरलेली रक्कम आरोपीनं परत केली. मात्र त्यानंतर फिर्यादीने टास्कसाठी भरलेली 30,720 रुपये रक्कम परत न करता त्याची फसवणूक केली. या प्रकरणी संशयिताविरोधात भारतीय दंडविधान कायदा कलम 420(34), माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 कलम 66(k)(ड) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पैशांच्या वादातून हातखंबा येथील घरात ज्योती उर्फ शमिका शिवदास पिलणकर राहणार टाकळे फणसोप रत्नागिरी
या मैत्रिणीचा सुरीनं भोसकून खून करणारा संतोष बबन सावंत या अपंग आरोपीला न्यायालयानं परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे शुक्रवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावली. याबाबत त्याच्या पत्नीनं ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार ती तिचा अपंग पती संतोष सावंतसह हातकंबा तारवेवाडी येथील संतोष रामचंद्र आंबवकर यांच्या घरात भाड्यानं राहत होती. 10 जानेवारी 2019 रोजी सकाळी नेहमीप्रमाणे ती हातखंबा येथील सिद्धाई हॉटेलमध्ये कामाला गेली असताना संतोषची मैत्रीण ज्योती पिलणकर त्यांच्या घरी आली होती. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास संतोष आणि ज्योतीमध्ये पैशांच्या कारणातून वाद झाल्याने या रागातूनच संतोषनं ज्योतीला कॉटवर पाडून पोटात सुरी भोसकून तिला ठार मारलं. आपल्या हातून गुन्हा घडल्याचं लक्षात येताच संतोष रिक्षेनं त्याच्या पत्नी कामाला असलेल्या सिद्धाई हॉटेलजवळ गेला. पत्नीला घेऊन घरी आला असता तिला ज्योती रक्ताच्या थारोळ्यात निबजित पडलेली दिसून आली. त्यानंतर संतोषनं घडलेली सर्व हकीकत पत्नीला सांगितल्यावर तिनं ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दिली. तिच्या फिर्यादीवरून ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ज्योती पिलणकरच्या मृतदेहाचा पंचनामा करून संतोष सावंत विरोधात भारतीय दंडविधान कायदा कलम 302 अन्वये गुन्हा दाखल केला. या प्रकरणी तत्कालीन पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी तपास करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं होतं. या खटल्यात सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रफुल्ल साळवी यांनी 22 साक्षीदार तपासत परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे केलेला युक्तिवाद ग्राह्य मानण्यात आला. आरोपी संतोष सावंतला प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश V.R. जोशी यांनी कायदा कलम 302 अन्वये दोषी ठरवून आजन्म जन्मठेप आणि 10,000 रुपये दंड आणि तो न भरल्यास 1 वर्ष साधा करावास अशी शिक्षा सुनावली. या खटल्यात पैरवी अधिकारी म्हणून पोलीस फौजदार सुनील आयरे यांनी काम पाहिलं.